आजची आपली रेसिपी आहे पनीर 65. आपण हॉटेलमध्ये वगैरे जेवायला गेल्यानंतर स्टार्टरमध्ये प्रथम ऑर्डर करतो पनीर क्रिस्पी, पनीर 65. तर ते घरी कसं बनवायचं ते पाहणार. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, व्यवस्थित मी तुम्हाला समजावून सांगणार आहे कसं बनवायचं आहे. त्यामुळे जे एकदम रेस्टॉरंटसारखी टेस्ट तुमच्या पनीर 65 येणार आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता किती छान असं एकदम टेक्स्चर आलेलं आणि चवीला तर अप्रतिम लागतं. तर एकदा नक्की बनवून बघा आणि रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक्स, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपल्याला इथे लागणार आहे पनीर. तर इथे मी 250 ग्रॅम पनीर घेतलेले आहे. आता हे पनीर आपल्याला मोठ्या क्यूबमध्ये कट करून घ्यायचं आहे. तर मी इथे बघा मोठे मोठे क्यूब्स कट करून घेते आणि पनीर फ्रेश असावं त्यामुळे काय होतं आपलं पनीर 65 व्यवस्थित एकदम परफेक्ट होतं. तर इथे मी मोठ्या क्यूब्स बघा अशा मोठ्या प्रमाणात मोठ्या साईजच्या क्यूब्स मी कट करून घेतलेल्या आहेत. आता तुम्हाला छोट्या क्यूब्स करायचे असेल तर करू शकता, पण जसं आपण हॉटेलमध्ये असतं त्याप्रमाणे मी क्यूब्स बनवलेले आहेत. आता याला थोडेसे आपण मसाले लावून घेणार आहोत. तर इथे मी थोडीशी काळी मिरी पावडर घेतलेली आहे, सोबतच थोडंसं लाल मिरची पावडर घेतलेली आपल्या घरामध्ये जे रेग्युलर आपण वापरतो ती. आणि इथे आपण कलरचा वापर नाही करणार आहोत, त्यासाठी मी घेतलेली आहे काश्मीरी लाल मिरची पावडर. यामुळे आपल्या पनीर 65 मस्त रेस्टॉरंटसारखा कलर येणार आहे. तर फूड कलर न वापरता हे लाल मिरची पावडर वापरून बघा. सोबतच ना थोडंसं मी आलं लसूण किसून घेतलेलं आहे, पेस्टही तुम्ही वापरू शकता. चवीनुसार मीठ घालूया आणि सर्व साहित्य आपल्याला ना व्यवस्थित हे पनीरला लावून घ्यायचं आहे. तर चमच्याने किंवा हाताने तुम्ही लावून घेऊ शकता, पण व्यवस्थित लागणं खूप गरजेचं आहे. म्हणजे सर्व जो आपण यामध्ये मसाले वापरले आहेत त्याचा फ्लेवर पनीरमध्ये उतरला पाहिजे. त्यामुळे थोडा वेळ याला असं लावायचं आहे, व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आपल्याला. जर यामध्ये पाणी पनीरला स्वतःहून सुट्ट मीठ लावलेलं आहे त्यामुळे त्यामध्येच हे पनीर जे आहे मॅरिनेट होतं. आता आपल्याला याला रेस्टवरती वगैरे ठेवायचं नाही, या लगेच यामध्ये आपण घालणार आहोत कॉर्नफ्लोअर. तर एक चमचा मी कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे आणि एक चमचाच मैदा घेतलेला आहे. तर हे मैद्याऐवजी तुम्ही तांदळाचं पीठही घेऊ शकता किंवा मैदा आणि तांदळाचं पीठही घेऊ शकता कॉर्नफ्लोअर न असेल तर. आणि हे आता व्यवस्थित आपल्याला पनीरला चांगलं कोट करून घ्यायचं आहे. इथेही आपल्याला पाण्याचा वापर नाही करायचा आहे, लक्षात ठेवा. तर हाताने किंवा असंच बाऊल जो आहे वरखाली करून तुम्ही लावून घेऊ शकता किंवा मग हातानेही तुम्ही असं व्यवस्थित याला चोळून घेऊ शकता. तर बघा मस्त असं कोट झालेलं आहे आता आपलं पनीर. तर मी थोडंसं हातानेही व्यवस्थित याला कोट करून घेते आणि हे जी उरलेली पीठ आहे त्याचंही आपण वापर करणार आहोत, ते वेस्ट होणार नाही. त्यामुळे असं पनीर आपण फ्राय करून घेणार होते. बघा मस्त अशी क्यूब पूर्ण व्यवस्थित कोट झालेलं आहे. तर तेल मी पॅनमध्ये गरम करत ठेवलेलं आहे आणि गरम तेलामध्ये मस्त हे पनीर आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. तर मध्यम गॅसवरती आपण हे पनीर तळून घेणार आहोत. तसं मी स्टेप बाय स्टेप सांगते, तसं तुम्ही करून बघा. तुम्हाला ही पनीर 65 बाहेरून मागवण्याची गरज पडणार नाही, घरच्या घरी अगदी व्यवस्थित तुम्ही बनवू शकता. तर एका साईडने आधी व्यवस्थित फ्राय होऊ द्या, नंतर आपण त्याला पलटून दुसऱ्या साईडने फ्राय करून घेऊ किंवा तुम्ही डीप फ्राईही करू शकता. पण पनीर आपलं सॉफ्ट पाहिजे, जास्त हार्ड पनीर घ्यायचं नाही आहे. तर पनीर बघा मी व्यवस्थित सर्व बाजूने असं अलटून पलटून त्याला फ्राय करून घेते आणि गॅस एकदम मंद मीडियमवरती ठेवायचं. म्हणजे काय होईल, मीडियम आतून व्यवस्थित जे पनीर आहे आपलं मस्त फ्राय होईल. तर पनीरला बघू शकता मस्त अशी कोटिंग झाली आहे, त्यामुळे लेअर कुरकुरीतपणाही छान येतो. तर सर्व बाजूने आपले जे पनीर आहेत फ्राय झालेले आहेत. अलटून पलटून मी त्याला व्यवस्थित सर्व बाजून चारही बाजूने असं फ्राय करून घेतलेलं आहे. तर आता हे आपले पनीर आपण फ्राय झाल्यानंतर काढून घेणार आहोत, एखाद्या प्लेटमध्ये वगैरे काढून घ्यायचे आहेत आपण. तर ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर हे पनीर आपले फ्राय झालेले आहेत, मी काढून घेते. मोठे क्यूब्स असल्यामुळे खूप छान लागतात. आता हे जे पीठ उरलेलं होतं याचा आपण वापर करणार आहोत. तर यामध्ये आपण अजून थोडे मसाले ॲड करणार आहोत. थोडीशी घालते मी लाल मिरची पावडर, सोबतच काश्मीरी मिरची पावडर घालूया. थोडी जास्त घालते, यामुळे कलर एकदम व्यवस्थित येणार आहे. आपल्याला फूड कलरचा वापर करायची गरज नाही. लाल
मिरचीचा सॉस येतो ना, रेड चिली सॉस, तो घालते. थोडासा ग्रीन चिली सॉस घालते, हिरव्या मिरचीचा सॉस, सोया सॉस थोडासा एक चमचा भरून. हे सॉसेसमध्ये ही मीठ असतं, त्यामुळे मीठ आपण नंतर थोडंसंच वापरणार आहोत. आणि चटपटीत असं टेस्ट येण्यासाठी टोमॅटो केचप घेतलेला आहे एक चमचा. थोडीशी काळी मिरी पावडर घालायची आहे. आणि इथे मी ना आपल्या रेस्टॉरंटसारखी टेस्ट येण्यासाठी इथे मॅजिक क्यूब येतात मार्केटमध्ये, तुम्हाला इझिली मिळेल, ती एक क्यूब आपण इथे वापरणार आहोत. तर ही क्यूब मी अशी कुस्करून घेते, थोडी कडक असते त्यामुळे हाताने व्यवस्थित याला कुस्करून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं, ती तुम्हाला रेस्टॉरंटसारखीच टेस्ट येणार आहे पनीर 65 ला. त्यामुळे ते क्यूब नक्की असे भेटली तर तुम्हाला वापरा. मीठ घालायचं आहे थोडंसं, आपण लक्षात ठेवा पनीरलाही मीठ लावलं होतं आणि ह्या सॉसेसमध्येही मीठ असतं, त्यामुळे मीठ घालताना थोडी काळजी घ्या. तर हे सर्व व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत. याचा वापर आपण सॉस बनवण्यासाठी करणार आहोत, त्यामुळे ही आपल्याला एक्स्ट्रा अजून वरून कॉर्नफ्लोअर वगैरे घ्यायची गरज नाही, याचाच आपण वापर करणार आहोत. अजून यामध्ये थोडंसं पाणी घालूया, म्हणजे थोडीशी पातळ आपली ही पेस्ट करून घ्यायची आहे. तर आधी पाणी एकसात घालू नका, जर गरज वाटली तर थोडं थोडं तुम्ही पाणी घालू शकता. तर बघा, हे इतपत भिजवून घेतल्यानंतर आपण वळूया गॅसकडे. तर गॅसवरती मी पॅन ठेवलं आणि त्यामध्ये आपण तेल, आपण जे पनीर फ्राय करण्यासाठी वापरलं होतं तेच घेतलं. यामध्ये लसूण घ्यायचं, थोडं लसूण जास्त प्रमाणात, थोडंसं आलं घेतलेलं आहे तेही मी बारीक चिरून घ्यायचं आहे आलं लसूण. आणि कांदा घेतलेला आहे, कांदाही बारीक चिरून घेतलेला आहे आपण. तर आता कांदाही मी घालून घेतलेला आहे. आणि कांदा आणि लसूण आलं आपण तेलामध्ये चांगलं भाजून घेणार आहोत. हे सर्व साहित्य एकदम बारीक चिरून घ्यायचं आहे आपल्याला. तर कांदा लसूण आपण तेलामध्ये थोडा वेळ भाजून घेतल्यानंतर, आणि गॅस एकदम हायवरती ठेवायची, आणि हाय मोठ्या गॅसवरतीच आपल्याला हे सर्व परतून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं, त्याला एक स्मोकी फ्लेवर येतो, म्हणजे आपलं एकदम रेस्टॉरंटसारखीच टेस्ट येणार. त्यामुळे त्यानंतर इथे सिमला मिरची मी मोठ्या क्यूबमध्ये कापून घेतलेली आहे, सोबतच कांदाही तसंच मोठ्या क्यूबमध्ये कापून घ्यायचा आहे. त्यामुळे दिसायला खूप सुंदर दिसतं आपलं पनीर 65. आता हेही आपण एकदम गॅस हाय फ्लेमवरती थोडा वेळच भाजून घेणार आहोत, जास्त नाही. यामध्ये ना असं क्रंच राहिला पाहिजे, त्यामुळे खायला मजा येते. तर हे बघा, कांदा सिमला मिरची ही आपली इतर साहित्याबरोबर थोडा वेळ भाजली गेलेली आहे, क्रंच आहे, त्यामुळे ओव्हरकुक आपल्याला करायचं नाही आहे. हे थोडं व्यवस्थित आपण एकदम हाय फ्लेमवरती परतल्यानंतर आपण जे सॉसेस मिक्स करून ठेवले होते पिठामध्ये ते घालून घ्यायचे आहेत. तर पूर्ण सॉसेस जे आहेत मी व्यवस्थित घालून घेते. आता इथे तुम्हाला असं वाटत असेल की तुम्हाला थोडीशी अशी ग्रेव्हीसारखं हवं असेल तर तुम्ही अजून यामध्ये पाणी ॲड करू शकता, पण मी थोडंसं असं ड्रायसारखं करते त्यामुळे मी जास्त पाणी घातलेलं नाही आहे. तर हे लगेचच आपण यामध्ये पनीर जे आहे घालून घेणार आहोत, म्हणजे व्यवस्थित ते पनीरवरती कोट होईल, कारण गरम आहे त्यामुळे पटकन पाणी यातलं जिरलं जातं आणि हे घट्ट व्हायला लागतं. कॉर्नफ्लोअर वगैरे आहे त्यामुळे. तर आता ह्यावरती पनीरवरती छान असं कोटिंग येईपर्यंत आपण मिक्स करून घेणार आहोत. आता इथे गॅस एकदम मी मंदवरती केलेला आहे आणि मंद गॅसवरती आपण हे पनीर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा मस्त असा, इथे तुम्ही कांद्याची पातही वापरू शकता, स्प्रिंग ऑनियन. मी थोडंसं कोथिंबीर घालते आहे, तेव्हा तुम्हाला कांद्याची पात आवडत असेल तर वरून तुम्ही घालू शकता, किंवा कांदा आपण जेव्हा कांदा वगैरे भाजतो त्यावेळेस थोडे तुम्ही कांद्याची पात भाजू शकता त्याबरोबर, आणि वरूनही थोडी टाकू शकता. तर हे गरमागरम असं आपलं पनीर 65 झालं आहे तयार. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि रेसिपी आवडत असेल तर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्येही जरूर शेअर करा, म्हणजे त्यांनाही या रेसिपीचा आनंद घेता येईल. तर एन्जॉय करा, मस्त असं गरम गरम क्रिस्पी पनीर 65.